मिठू मिठू बेटे, असं येडवण नाही करायचं, असं येडवण नाही करायचं. शांत बसायचं, शांत बसायचं. मिठू मिठू बेटे, हो कसा पळतो सारखा. आहे का बरं तुझ्या पायाला दम आहे का? दम दम ह्या नावाची चीज आहे का? मिठू बेटा, मिठू, अरे शांत बस ना बेटा. बघ बरं, इतकं येड्यावानी करतात का कुठं? हां मिठू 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 बेटे, मिठू मिठू, बघ बाकीचे मिठू आलेत. मिठू मिठू बेटे, मिठू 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 बेटे, मिठू मिठू, खाऊ नाही काय पण. सिमेंट खातेत का? अरे असं येड्यान करतेत का? मिठू, अयो अगो नाचायचं काम दिसतंय आता. नाचायच्या मूडमध्ये दिसतोय मिठू, नाचायच्या. अरे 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 एवढा पळाला जोरात, पडशीन. ओहो ओहो ओहो, पाहताच पाखरा तुला रे. मिठू मिठू डान्स कर ना बाळा, डान्स कर ना. येतो का तुला डान्स करायला? डान्स करायला येतो का मिठूला? येतो? डान्स करायला येतो का? येतो का डान्स करायला? येतो का डान्स करायला? येतो का? कर बरं डान्स. जाऊ नको तू तिकडं, तिकडे जाऊच नको. हो पाहताच पाखरा तुला, ए पाहताच पाखरा तुला. डान्स कर, डान्स कर. ए कसा पळतोय कसा. अरे बापरे, अरे बापरे. मिठू बेटे, बघ बरं, नाही शांत बसणार आहे तू? नाही शांत बसणार आहे? नाही बसणार आहे शांत? नाही बसणार आहे शांत? ढिंचक ढिचंग ढिंचक ढिचंग. डान्स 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 करायचा, डान्स. ढिंचक ढिचंग ढिंचक ढिचंग ढिंचक ढिचंग. डान्स करतं मिठू, डान्स करतं. ओहो ओहो उहू हू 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 हू. हां डान्स कर बाळा, डान्स कर डान्स. अरे बापरे, अरे बापरे. डान्स करतो मिठू, डान्स करतो. करून दाखव ना. तुला येतच नाही वाटतं डान्स? नाही येत मिठूला डान्स? नाही येत? येतो का? येतो का डान्स? येतो का तुला? सिमेंट खायचं नाही. मिठूला डान्स येतो का? डान्स. मिठू बेटे, मिठू बेटे, मिठू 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 मिठू. वाव वाव वाव, मिठूला डान्स येतो. करून दाखव रे मिठू, डान्स करून दाखव डे. ए शी घाणे, काही पण नाही खायचं, काही पण नाही खायचं. काही पण तोंडात धरतेत का? असं घाणेरडापणा करायचा आहे का तुला? हां काय पण धरतेत का तोंडात असं? मिठू
मिठू बेटे घार आली घार आली शी घार आली घार घार आली चला चला घार आली चला चला घार आली घार बघ वर आली का आकाशात घार आले का आकाशात घार आली का बघ घार आली घार हं बघ पाऊस येणार आहे बघ किती आबाळ आले मिठू आबाळ आले बघ पाऊस येणार आहे पाऊस येणार आहे बघ वर आकाशात बघ आलाय का आकाशात बघ आबाळ आले बघ दिसतंय ना वर घार पण आली वर घार कुणी पहिया टाकला इथं पहिया कुणी टाकलाय कुठे गेला मिठू कुठे गेला कुठे गेला मिठू पडशील बघ पक्षी बघ पोपट चाललेत बघ पोपट बघ गेले बाकीचे पोपट बघ बाकीचे पोपट चल मी खाली चालले मग चल तू वरच राह वरच मग मी चालले खाली चला चाललो खाली आपण आता चला आता खाली बाय कर मिठू बाय मिठू